नमस्कार भावांनो बहिणींनो, काल शिळी चारायला गेली. शिळी तिथं रानामध्ये तुरीच्या त्या चारायला साहेबिनीचा एक एक मोड होता आणि तो मोड शिळीने खाल्लाय. शिळी टम फुगली. आमच्या मालकाला सकाळपासून म्हणते चला चला, तर ते काय हालना. तर उठा की आता तरी तेल आणलंय, चला शिळीला पाजू. नुसतं धरा तुम्ही, नरड्यात वाता मी धरी ती. चला आता पसर वसरली असती. चला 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 चला, धरीत येतो मी तिच्या तोंडात वाता. लांब घालायचं बरं का मध्ये तोंडात. उठ गई, तिला बी एवढं सहन होत नाही जीवाला, तर काय खाण्याची गरज आहे तरी ती पण कसली फुगली बघा ना. गाभं नाही, पोटात करडाची दूध मारत असते. आधी कसं आणून येते माझ्या जीवाला. शिळी आहे का नाही का? शिळी म्हणजे काय तुम्हाला वाटलं काय? तिला कमी ताकद आहे. मला एकलीला तुम्ही सकाळपासून म्हणतात एकलीच पाहिजे एकलीच पाहिजे. एकलीला कशी गळती ही तरी ती जमीन नरडच वरी बांधते. दामा नशीत बांधित वरी बांधते ना. दाबाड धरायचं. दाबाड ऐकते का? दाबाड धरायला हा तोंडच उघडी नाही ती. पाडीन बर का, काल मशीनी पाडलं. लई डोक्याला ताण आहे ह्या जनावरांचा शेळ्याचा. सूप नाही. पहिल्या टपारीला तर माझ्या साडी पायातलं तिने फाडली. तुम्हाला काय सांगते मी सकाळपासून झालो. ती मला ऐका नाही पाजू लागत. ती काय करते ती काय करते. आता तुला शिळी आहे का ना म्हणल्यावर कमाल आहे बुवा तुझी. तुम्ही पाजा बरं. ती आपल्या आधी पैदा झाली का आपण तिच्या आधी पैदा झालो? ती आपणच झालो महाबाळ आधी, पण ती नाही ऐकत. नाही तर म्हणले जमतोय का? मग पाजा तुम्ही. मुक जर मी तर ती नारळात पोचतो ना. कोणीच ती धरती तुमच्याकडे सोपं. चला लवकर आता घे खांबा वडून तर डोक्यात आपल्या लाकडं. बघा बघा कशी मिटकून धरलंय तोंड. लांब मध्ये घालावं लागते बाटली. आगाव नका पडून दे. बाटली रिया टाकी मध्ये बाजूनी चाललंय तेल. नाही नाही वट नारड्यात गेला नाही रे बा. बाहेरच टुपू टुपू ओतलं तुम्ही. काय पिली? टिपका बाहेर नाही पडायला पाहिजे. लांब नारड्यात बाटली घालावं लागते. घालून दे ना नारड्यात. म्हणला काय करणार तुम्ही? म्हणलात की मी एकलाच होती. दाबाडचा वास आहे पाहिजे. दाबाड वास येते का तिथून पुढं? शिळी ऐका ना कान आपल्या आधीची कान फुटाने सांगता तरी बड्या बड्या बात. काय बड्या बड्या बात? माझ्या अंगावर आणि दाबाडातून खाली इथं नरड्यात बाटली घालावं लागते तिच्या घाटी पशी. लई ताकद आहे तिच्या अंगात खाडू तोंडीच्या.